नाटक हे मन रिजवणेचें साधन नासून तें एक प्रबोधनाचें माध्यम आसा। दर वर्सा सगळ्यांनी हो नाटकाचो इतिहास आनिकूय मुखार व्हरपाक यत्न करपाची गरज आसा। तशेंच आयज जो 75 वर्सांचो अमृत महोत्सव मनयला तसोच 100 वर्सांचो एक व्हडा दबाजन मनोवचो हावेस दर एका नाटककाराच्या मनात आसप गरजेचो अशें हिमाचल प्रदेशाचो राज्यपाल राजेंद्र आर्लेकर श्री नागेश महालक्ष्मी प्रासादीक नाट्य मंडळाच्या 75 वर्साच्या अमृत महोत्सवात तो मुखेल सोयरो ह्या नात्यान उलयतालो। तशेंच संस्था ही कलाकारांक घडयता, कलाकारांक प्रोत्साहन दिता अशें वीज मंत्री सुदीन ढवळीकारान सांगलें। मी म्हणतो की नाटक हे केवळ प्रबोधन, केवळ आपल्या करमणुकीचं साधन नाही, ते एक प्रबोधनाचंही माध्यम आहे। या दृष्टीने काही आपल्याला करता आलं तर मला वाटतं हा आपला अमृत महोत्सवी वर्षाचा कार्यक्रम सार्थकी लागेल। म्हणून या दृष्टीने सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावेत। म्हणजे मला माहिती आहे इथं उभं राहून मला बोलणं सोपं आहे, ज्यांना हे करायचं आहे त्यांच्यासाठी हे खूप कठीण आहे याची मला कल्पना आहे, पण तुम्ही हे करू शकता। गेली 75 वर्ष तुम्ही एवढी जी वाटचाल केलेली आहे ती याच निष्ठेच्या आणि याच कर्तृत्वाच्या आधारावर केलेली आहे। हे पुढे घेऊन जाण्याचे आज दिवस आलेले आहेत। हे निश्चितपणे आम्ही करूया। पुढच्या 25 वर्षासाठी या समाजाला एक मार्गदर्शन ठरणारी ही संस्था म्हणून त्याचं एक नाव सगळं लौकिक सगळीकडे व्हावा। संस्था ही फक्त कलाकार घडवते, कलाकारांना प्रोत्साहन देते। कलाकार पुढे जाण्यासाठी तो प्रयत्न कलाकारांचा असायला पाहिजे। आताच म्हटलं छोटी छोटी मुलं जी दिसतात अजून नाटकात काम करतात आमच्या। एखादी संस्था 75 वर्ष एकत्रितपणे काम करते आहे, त्यातून वेगवेगळे कलाकार घडवते आहे, उत्तमोत्तम सादरीकरण करते आहे, वेगवेगळ्या स्पर्धांमधून बक्षिसं मिळवते आहे आणि संस्थेतली एकजूट कायम ठेवते आहे। हे पाहून खरोखरच मन भरून आलं। मला नेहमीच असं वाटतं की गोव्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे।